मोझरेला स्टिक्स. तर चला सुरू करूयात. मोझरेला स्टिक्स बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1/4 कप कॉर्नफ्लॉवर. पहिले आपण 1/4 कप कॉर्नफ्लॉवर मध्ये 1/4 कप मैदा टाकूया. आता आपण 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स ऑरेगॅनो. आता आपण ते मिक्स करूया. आता आपण त्याच्यात वॉटर टाकूया. आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता आपण चीज स्टिक्स बॅटर मध्ये डिप करून त्याला ब्रेड क्रम्ब लावून घेऊया. आता आपण सगळे स्टिक्स या प्रकारे तयार करू. आता आपले या प्रकारे स्टिक्स रेडी झालेले आहेत. आता आपण ते फ्राय करून घेऊ. मम्मी फ्राय करून दे ग. आता आपले स्टिक्स रेडी आहेत.